नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग आपण बघत होतो. नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग म्हणजे काय? सॅम्पलिंग करताना प्रोबॅबिलिटीचा आपण जास्त वापर करत नाही. प्रोबॅबिलिटी आपल्याला पाहिजे त्या पद्धतीने आपण सॅम्पल घेतो. म्हणजे एखादा पर्पज ठरवून आपण पर्टिक्युलर सॅम्पल घेत असतो. म्हणजे त्यांनी सांगितलेलं इन दिस मेथड द सॅम्पल इज सिलेक्टेड विथ डेफिनेट पर्पज. म्हणजे काहीतरी पर्पज घेऊन सॅम्पल घेतलं जातं. इन द व्ह्यू अँड चॉईस ऑफ अ सॅम्पलिंग इट डिपेंड्स ऑन एंटायरली ऑन डिस्क्रिप्शन अँड जजमेंट ऑफ इन्व्हेस्टिगेटर. इन्व्हेस्टिगेटरच्या जजमेंटवर अवलंबून असते ते. While selecting a sample, investigator tries to include each and every characteristic of population in the sample. आता जनरली आता काय कल्चरलचा एखादा प्रोग्राम घ्यायचा, तर कल्चरलचा प्रोग्राम घेण्यासाठी प्रत्येक वर्गातून ठराविक टार्गेट लोक घेतली जाणार, काय की ज्यांना कल्चरल मध्ये इंटरेस्ट आहे, जे स्किट करू शकतात किंवा जे डान्स करू शकतात किंवा जे गाणं म्हणू शकतात. मग पर्टिक्युलरली जे लोक त्या ह्याच्यात एरियामध्ये इंटरेस्ट आहेत त्याच लोकांचं सॅम्पल घेतलं जातं. त्यांच्यातल्या मग काही जणांना निवडून फायनल एखाद्या कॉम्पिटिशनला पाठवलं जातं. म्हणजे इथं काय झालं? नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग झालं. इथं प्रोबॅबिलिटी काय लावलेली नाही, रँडमली सिलेक्शन होत नाही. इथं पर्पज काय आहे की मला कल्चरलचा प्रोग्राम ऑर्गनाईज करायचा किंवा एखादा कॉम्पिटिशन इंटरेस्ट असणारी मुलं आहेत त्या मुलांना मी शोधणार आणि त्यांना डायरेक्ट सिलेक्ट करणार आणि ते रँडम सॅम्पल त्याच्यात काही नसणार आहे आणि त्यांच्यातनं परत मग मी फायनल सिलेक्शन जे चांगलं आहे त्यांचं करून फायनल पाठवणार. म्हणजे याला पर्पज सॅम्पल म्हणजे नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग. ह्याच्यात काहीतरी डेफिनेट पर्पज असतो तुमचा आणि त्यानुसार सॅम्पल घेतलं जातं. नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग स्कीम वेगवेगळ्या स्कीम्स आहेत नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंगचा. पर्पज सॅम्पलिंग. In this sampling, the sample is selected with definite purpose in the view and the choice of sampling depends on discretion of surveyor. याच्यासारखं आता जे सांगितलं तेच. The sampling suffers from a drawback of favoritism and nepotism of surveyor. आता त्याचा प्रॉब्लेम काय आहे की जो काय घेणारा व्यक्ती आहे त्याचा फेवरेटिझम किंवा त्याचं जे नेपोटिझम आहे, म्हणजे काय आहे की बाबा ह्याच वर्गातली मुलं किंवा हे माझ्या ओळखीचे, मग ह्यांनाच मी सिलेक्ट करणार कल्चरलसाठी किंवा ही मुलांना मी सिलेक्ट करणार नाही. अशा पद्धतीचं एखादं बायस असू शकतो सिलेक्शन करताना. म्हणजे याच्यात काय असतं की फेवरेटिझम हा त्याचा मेन ड्रॉबॅक आहे की बाबा जे लोक मला पाहिजे तेवढ्यांना सिलेक्ट करणार. म्हणजे कल्चरल मधली सुद्धा बरेच मुलांना कल्चरलचे वेगळ्या पद्धतीचे आर्ट फॉर्म येत असतील, डान्स येत असेल किंवा स्किट येत असेल, परंतु मी सगळ्यांना नाही घेणार. तर त्यांच्यातल्या काही जणांनाच घेणार सॅम्पल मध्ये कारण ते माझे आवडते. तर अशा पद्धतीचं हे पर्पज सॅम्पलिंगचा तोटा आहे. जजमेंटल सॅम्पलिंग काय असतं? In judgmental sampling, respondents are always on the judgment of surveyor with the hope that he will meet the required study. The underlying assumptions are that the respondent truly represent the entire population. To find a potential guide for food and catering technology, researchers to go to teachers of hotel management department. Maybe the example of judgmental sampling. तर सॅम्पलिंग करताना जजमेंटवर घ्यायचं, टोटली आपल्या सगळ्या जजमेंटवर सॅम्पल घ्यायचं याचं. म्हणजे दिलेला रिस्पॉन्डंट त्याच क्षेत्रातला आहे आणि तो आपल्या सगळ्या स्टडीसाठी रिक्वायरमेंट पूर्ण करेल असं एक ऍझम्पशन वर जातो. म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल त्यांनी काय सांगितलंय की फूड अँड केटरिंग टेक्नॉलॉजीचा एखादा रिसर्चर आहे. फूड अँड त्याच्यात काय होतं किंवा कसं प्रकारे चांगलं अन्न केलं तयार जातं किंवा कसं चवीला केलं जातं, काही तर त्याला स्टडी करायचं असेल त्या संदर्भात, तर तो काय करणार, तर तो कुठं जाणार, तर टीचर्स ऑफ हॉटेल मॅनेजमेंट डिपार्टमेंट. मग ते त्याची जजमेंट झाली की बाबा हा ह्या संदर्भात माहिती पाहिजे असेल तर ही लोक माहिती देऊ शकतात हॉटेल मॅनेजमेंट. म्हणजे हे काय झालं, जजमेंटल सॅम्पलिंग. म्हणजे पूर्णपणे जजमेंटवर झालं. जर चुकलं तर जजमेंट चुकलं, बरोबर आलं तर बरोबर आलं. कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग. आता कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग मध्ये काय होतं? इन कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग मेथड सर्वेअर सिलेक्ट्स द सॅम्पल ऍट his or her convenience, often as a study is being conducted. Convenience sampling is based on assumption or that the target population is homogeneous and individuals selected and interviewed yield similar information with regard to characteristic under observation. म्हणजे कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग मध्ये काय असतं की आपल्या कन्व्हिनियन्सनं इन्व्हेस्टिगेटर सॅम्पल घेत असतो आणि ह्याच्यात काय होतं की सगळे टार्गेट पॉप्युलेशन होमोजिनियस आहे. होमोजिनियस म्हणजे एकसारखे आहेत सगळे, त्याच्यामुळे त्यांच्यातले सिलेक्शन केलं जातं. त्यांनी एक्झाम्पल काय दिलाय? इन आवर एक्झाम्पल ऑफ 10,000 युनिव्हर्सिटी वी वर ओनली इंटरेस्टेड इन अचिव्हिंग सॅम्पल ऑफ 500 who would take part in our research. As such, we would continue to invite students to take part research in the part of research until our size is reached. Since the aim of convenience sampling is easy access, we may simply choose to stand at one of the main entrance campus of the university where it is
easy to invite to many students that pass by the to take part in the research. Such sampling is known as convenience. यात हे जे उदाहरण काय दिलेलं आहे की 10,000 मुलं आहेत. आता 10,000 मुलातून मला 100 मुलं सिलेक्ट करायचे आहेत. मग 100 मुलं सिलेक्ट करताना मी काय करणार की जी पहिली 100 येतील ते पहिल्या 100 ना घेणार, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व अशा पद्धत बेसिसवर घेणार. म्हणजे पहिले 100 येतील त्यांना घ्यायचं. मग 100 जणांना सिलेक्ट येतील कुठं भेटणार मला, तर कॉलेजचं जे गेट आहे त्याच्यातनं मुलं आत येत आहेत कॉलेजमध्ये, मग त्याच्यातली गेट मधून येणारी मुलं मला जास्त प्रमाणात भेटतील. मग तिथंच उभा राहणार, आलेला कॅन्डिडेटला घेणार बाजूला, त्याची माहिती घेणार, त्याला पुढचा म्हणणार, दुसऱ्याला घेणार. अशा पद्धतीने मी सगळ्यांना घेत जाणार. म्हणजे माझी 100 जोपर्यंत संख्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी कंटिन्यू तिथं उभा गेटवर राहणार आणि मुलांना घेणार आणि त्यांच्याकडून माहिती घेणार सिलेक्ट करून. तर हे झालं कन्व्हिनियन्स सॅम्पलिंग, की याच्यात कन्व्हिनियन्स नुसार घेतलं जातं सॅम्पलिंग. आता पुढे सांगितलं त्यांनी कोटा सॅम्पलिंग. कोटा सॅम्पलिंग म्हणजे काय, इफ कॉस्ट ऑफ सिलेक्टेड रँडम सॅम्पल इन ईच स्ट्रॅटम इज व्हेरी हाय in stratified sampling, then the sampling units are assigned in a quota, fixed number of units. In each stratum, the actual selection of unit is left at decision of surveyor. For example, if there is 6,000 male student, 60% of total, and 4,000 female student, 50% of total, our sample would need to be made of 60% male and 40% female. If our desired sample is 100, then it would be mean of our sample should be include 60 male student and 40 female student. कोटा देतो सर म्हणजे तुम्हाला माहिती आहे की बाबा टोटल पॉप्युलेशन मध्ये 60% मुलं आहेत, मेल स्टुडंट आहेत आणि 40% फिमेल स्टुडंट आहेत. तर तुम्ही काय करायचं, 100चं सिलेक्ट करायचं असं सॅम्पल, तर 60 त्याच्यात मेल घेणार, 40 फिमेल घेणार, म्हणजे कोटा त्यांना देऊन टाकायचा की बाबा हा हे सगळं इन्व्हेस्टिगेटर ठरवणार की बाबा कोटा सॅम्पलिंग करायचं. आता ह्याच्या स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग काय आहे, स्ट्रॅटिफाईड सॅम्पलिंग पुढे येणारच आहे ते, परंतु ते आपण आता थोडक्यात तुम्हाला सांगतो की होमोजिनियस स्ट्रेटम केले जातात एकत्र, म्हणजे मुलांचा वेगळा मुलींचा वेगळा, म्हणजे टोटल पॉप्युलेशन ही होमोजिनियस ग्रुपमध्ये डिवाइड केली जाते आणि त्या होमोजिनियस ग्रुपला स्ट्रेटम म्हणतात. मग आपल्याला माहिती आहे की 60% मुलं आहेत आणि 40% मुली, तर त्याच्यातले 60% मुलं म्हणजे 100 60 मुलं घ्यायची आणि 40 मुली घ्यायची. स्नोबॉल सॅम्पलिंग, where research participants recruit other members for study. This method is particularly useful when participant might be hard to find. For example, a study of working prostitute or current heroin users. For example, if research are conducting a study of individuals with rare disease, it may be difficult to find these individuals. However, they can find just a few individuals to be studied, then they can ask them to recruit further individuals and they may know through a private support group or through support some other means. की आता ह्याच्यात काय केलं, स्नोबॉल सॅम्पलिंग म्हणजे काय की बॉल मी तुम्हाला पास करायचा, तुम्ही दुसऱ्याला पास करायचा, अशा पद्धतीचं हे स्नोबॉल सॅम्पलिंग पद्धत असते. आता ही काय केलं जातं की आता ड्रग घेणारे लोक किती आहेत, हिरोईन एक ड्रगचा प्रकार, तर ती काय सदस्य आपल्याला माहिती मिळत नाही, तर मी काय करणार, मी काय ओळखीच्या माणसा थ्रू एका ड्रग घेणाऱ्या माणसाला गाठणार, त्याला सांगणार तुझी माहिती दे, त्याला ओळखीनं पूर्णपणे आपल्या म्हणजे ओळख घेऊन त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडनं माहिती घेणार आणि मग त्याला सांगणार की तू जाऊन दुसऱ्याकडनं घे, मग दुसरा तिसऱ्याकडनं घेणार, म्हणजे ही चेन तयार होते आणि त्याच्यातून आपल्याला माहिती मिळते. हे कुठं होतं, अजून दुसरं एक्झाम्पल काय दिलेलं आहे त्यांनी की रिअल डिसीज एखादा असेल तर त्या रिअल डिसीजच्या संदर्भात माहिती घेताना तसं आपल्याला काय करावं लागतं की रिअल डिसीजची माहिती घेताना ती माणसं मिळतात असं काय नाही रिअल डिसीज, तर त्याच्यातल्या एखाद्या माणसाला घेतला की त्याला दुसऱ्या माणसाला बोलून घेता येतं. कारण काय होतं, तर आपण गेलो तर ती माणसं माहिती देतात असं काय. समजा फॉर एक्झाम्पल एड्सच्या बाबतीत माहिती घ्यायची, तर एड्स झालेल्या माणसाबरोबर दुसरा एड्स झालेला माणूस जरा बोलू शकतो व्यवस्थित, कारण त्याचा त्याच्यावर विश्वास आहे, कारण याला पण हा रोग झालेला आहे. पण जर नवीन माणूस गेला तर मग हा नक्की कुठल्या पर्पजसाठी आलेला आहे, मग हा व्यवस्थित पर्पज असेल का आपली काय बदनामी करू शकतोय किंवा हा असं झालंय म्हणून आपल्याला कुठं बाहेर माहिती जाईल का, ही भीती असते. म्हणून स्नोबॉल सॅम्पलिंग म्हणजे काय की पहिला फक्त तुम्ही त्याच्यातला एक पकडायचा माणूस, त्याच्याकडनं माहिती घ्यायची, त्याला विश्वासात घ्यायचं, त्याला सांगायचं तू दुसरीकडे जात, दुसऱ्याला सांगायचं तिसरीकडे जात, असं करून ते एक चेन तयार केली जाते. स्नोबॉल सॅम्पलिंग म्हणतात त्याला. त्याने अशा बरेचसे एक्झाम्पल्स ह्याच्यात दिलेली आहेत आणि मग अशा पद्धतीनं सोशल ग्रुपच्या माध्यमातून आपण माहिती घेतली जाते. individuals snowball sampling involves individual recruiting other individuals to take part in a piece of research.
There may be common characteristics, traits, and other social factors between those individuals that help to break some of the natural barrier that prevents such individual from taking a part. म्हणजे मग ते कसं होतं की आपण ते मी म्हणलं तसं की आपण एका ज्याला त्यांच्या ग्रुप मधला जो माणूस आहे तो त्यांच्याशी कन्व्हिनियंटली बोलू शकतो म्हणून एक माणूस आपण विश्वासात घेतला की आपल्याला बाकी लोकांची माहिती मिळते नो पास. आता रँडम आणि रँडम ऑर प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग. आता रँडम आणि प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग काय असते? द टेक्निक ऑफ रँडम सॅम्पलिंग इज फंडामेंटली इम्पॉर्टन्स इन ऍप्लिकेशन ऑफ स्टॅटिस्टिक्स. म्हणजे सॅम्पलिंग मध्ये रँडम सॅम्पलिंग एक फार महत्वाची गोष्ट आहे कारण याच्यात बायस नको असतो. म्हणजे बायस आला की मग काय झालं की तुम्ही तुमच्या पद्धतीनं फक्त ठराविक लोकच घेणार. बायस न आणता जे काही आहे ट्रू पिक्चर ते रिप्रेझेंट करण्यासाठी रँडम सॅम्पलिंग ही महत्वाचं आहे. हे प्युअरली चान्स बेसिसवर नसते तर हे आपण त्याच्यासाठी काहीतरी सायंटिफिक टेक्निक डिफाईन करतो डिझाईन करतो. The estimation theory is based on assumption of random sampling. The probability of random sampling has scientific methods for selecting samples according to some laws of chance in which unit in the population has some definite pre-assigned probability of being selected. याच्यात काय होतं की याच्यात रँडम कोणाला पण घेत नाही पर्पज नॉट अ प्रोबॅबिलिटी नाही. याच्यात प्रोबॅबिलिटी असाइन केली जाते. एक टेक्निक असाइन केली जाते प्रोबॅबिलिटीचा लावा आपण जेणेकरून काय होतं की येणारी इन्फॉर्मेशन चांगली येते आणि त्याच्यात बायस काय राहतात. त्याच्यामुळे रँडम सॅम्पलिंग महत्वाचं आहे कारण बऱ्याचशाच गोष्टी जेव्हा तुम्हाला इन्व्हेस्टिगेट करायच्या असतात त्यावेळेला प्रॉपर सॅम्पलिंग मिळणं गरजेचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल मला जर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ऑफ महाराष्ट्र बघायचे असेल तर इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट ऑफ महाराष्ट्र बघताना मला फक्त पश्चिम महाराष्ट्रात विचारात घेऊन चालणार नाही किंवा पुणे किंवा मुंबईत फक्त विचारात घेऊन चालणार नाही कारण तिथे जास्त कंपनीज आहेत. पण बाकीचे पण एरिया आहेत बाकीचे पण भाग आहेत महाराष्ट्राचे विदर्भ आहे खानदेश आहे किंवा मराठवाडा आहे. मग हिथले पण लोक इथं पण किती कारखाने आहेत मग हिथल्या लोकांची किती प्रगती झाली ते पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे रँडम सॅम्पलिंग ज्या वेळेला घेतलं जातं त्यावेळेला प्युअरली तुम्हाला ट्रू पिक्चर मिळतं पण ते जर चुकीचं पिक्चर मिळालं कधी मिळू शकतं जर डेटा व्यवस्थित नसला. म्हणजे डेटा ही फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. डेटा व्यवस्थित नसला तर तुमच्याबद्दलची माहिती चुकीची जाते. स्टॅटिस्टिक्स चुकीचं माहिती देत. स्टॅटिस्टिक्सला कधी कधी काय म्हणतात की तिचं म्हणजे काय करतं की जे पाहिजे ते दाखवू शकतो आपण स्टॅटिस्टिक्स मधून असं एक म्हणलं जातं. जे पाहिजे ते दाखवलं जातं म्हणजे जे पाहिजे ते दाखवलं जातं त्यासाठी तुम्ही तसं सॅम्पल सिलेक्ट केला तर ते तशीच माहिती देणार तुम्हाला की हा हे असाच रिझल्ट आहे. पण जर सॅम्पल चुकीचं घेतलं तर येणारी माहिती चुकीची होती. त्यासाठी स्टॅटिस्टिक दोषी नाही. स्टॅटिस्टिक काय करते की त्याचं काम करते. जेव्हा तुम्ही डेटा त्याला चुकीचा देईल तेव्हा तो डेटाचं इंटरप्रिटेशन चुकीच देणार. त्याच्यातून देणारी माहिती तो चुकीची देणार कारण त्याला डेटा तुम्ही चुकीचा प्रोव्हाइड केलेला. त्याच्यामुळं डेटा व्यवस्थित प्रोव्हाइड करणं ही महत्वाची गोष्ट असते त्यासाठी हे सॅम्पलिंग महत्वाचं असतं. आता याच्यात प्रत्येक याला युनिटला सिलेक्ट व्हायची काहीतरी चान्सेस किंवा प्रोबॅबिलिटी असाइन केली जाते या रँडम सॅम्पलिंग मध्ये. मग काय असू शकते ती चान्स? काहीतरी each unit has equal chance of being selected. Sampling units have different probabilities of being selected. सॅम्पलिंग युनिट सिलेक्ट व्हायचे चान्सेस वेगळे असू शकतात परंतु सॅम्पलिंग युनिट त्याच्यातलं each unit ह्याला सिलेक्ट व्हायचे चान्सेस एकसारखे असतात. Probability of selecting selection of a unit is proportional to the sample size. मग हे अशा प्रकारचे वेगवेगळ्या पद्धतीची प्रोबॅबिलिटी लावली जाते. काय पहिली प्रोबॅबिलिटी काय जाते? each सॅम्पल किंवा each युनिट हॅज अ इक्वल चान्स ऑफ सिलेक्शन. म्हणजे प्रत्येकाला इक्वल चान्स आहे सिलेक्शनचा. दुसरं काय आहे? सॅम्पलिंग युनिट हॅव डिफरंट प्रोबॅबिलिटीज ऑफ बिंग सिलेक्टेड. म्हणजे इक्वल चान्स न देता काही डिफरंट प्रोबॅबिलिटीज दिल्या जातात. किंवा तिसरं काय झालं? प्रोबॅबिलिटी ऑफ सिलेक्टिंग सॅम्पल युनिट इज प्रोपोर्शनल टू द सॅम्पल साईज. सॅम्पल किती घ्यायचे त्याच्यानुसार किती घ्यायचे प्रोबॅबिलिटी ही ठरवली जाते. तर आता ते मी हे दिलेलं आहे प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथड नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मेथडचा एक चार्ट दिलेला आहे डिफरन्सचा. Probability sampling method is a sampling technique in which sample are larger population and are chosen using a method based on theory of probability. Probability ची theory वापरून आपण इथे सॅम्पल सिलेक्ट केलं जातं. नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये जजमेंटल किंवा पर्पजिव्ह सॅम्पलिंग असतं. पर्पज ठेवून घेतलं जातं. त्याचं अल्टरनेट नाव दिलेलं आहे रँडम सॅम्पलिंग मेथड नॉन रँडम सॅम्पलिंग मेथड. पॉप्युलेशन सिलेक्शन पॉप्युलेशन इज सिलेक्टेड रँडमली पॉप्युलेशन इज सिलेक्टेड आर्बिट्ररी. दोन्हीकडे रँडमलीच घेतली जाते. रिसर्च इज कन्क्लुसिव्ह. रिसर्च मधून काही ना काही तर आपल्याला कन्क्लुजन मिळतात रँडम सॅम्पलिंग मेथड मध्ये. रिसर्च इज एक्सप्लोरेटरी म्हणजे काही ना काही तर अजून एक्सप्लोर केलं जातं त्याच्यातून. म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं कल्चरलची मुलं घ्यायची. कल्चरलच्या संदर्भात प्रोग्रामला मुलं घ्यायचे तर ते काय करणार आहे माणूस की तो जो टीचर आहे पर्टिक्युलर तो पर्टिक्युलर वर्गात जाऊन वेगळ्या वर्गात जाऊन
कल्चरल मध्ये इंटरेस्ट असणारी मुलं सिलेक्ट करतात आणि त्याच्यातून त्यांच्यात एक्सप्लोर करणार की बाबा ह्याच्यातलं कुठल्या मुलगा चांगला करू शकतोय पेंटिंगच्या संदर्भात किंवा ड्रामा संदर्भात, मग त्यांना घ्या, मग त्यांनी तिथे काम करावं अशा पद्धतीने. Since there is a method for deciding sample, the population demographic are conclusively represented. म्हणजे ज्या सॅम्पल घेताना एक मेथड दिलेली आहे, एक टेक्निक आपण वेल डिफाईन केलेली आहे, त्याला प्रोबॅबिलिटी असाइन केलेली आहे, त्याच्यामुळे काय होतं की ट्रू रिप्रेझेंटेशन होतं पॉप्युलेशनचं. सॅम्पलिंग मेथड ह्याच्यात काय होतं की नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग मध्ये काय होतं, द पॉप्युलेशन डेमोग्राफी रिप्रेझेंटेशन इज ऑलमोस्ट ऑलवेज स्क्यूड. आता प्रॉपर रिप्रेझेंटेशन होत नाही, एकाच बाजूला फक्त घेतलं जातं, सगळ्यांना सिलेक्ट केलं जातं असं काही नाहीये. Takes longer to conduct since the research design defines the selection of parameter before market research study begins. म्हणजे इथं स्टडी करायच्या आधी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचं टेक्निक आहे, त्याचे पॅरामीटर ठरवावे लागतात, त्याच्यात वेळ जातो आणि त्याच्यामुळं जास्त वेळ जातो. ह्याच्यात लगेच क्विक होतं कारण काही क्रायटेरिया डिफाईन केलेला नसतो, सरळ सरळ आपल्याला पर्पज किंवा डेफिनेट सॅम्पलिंग जजमेंटल सॅम्पलिंग घ्यायचं असतं, आपण तिथं जातो डायरेक्ट माहिती घेतो, त्याला काही एक प्लॅनची गरज नसते. रिझल्ट काय असतात, this type of sampling is entirely unbiased and here results are unbiased and conclusive. Result हे unbiased असतात, conclusive असतात. This type of sampling is entirely biased and hence result is 100% biased, rendering the research speculative. म्हणजे आपल्याला पाहिजे तशा पद्धतीने रिसर्च केला जातो, ह्याच्यात जसं पाहिजे तसंच. म्हणजे जनरली काय होतं, एखादा जेव्हा रिसर्च केला जातो, फॉर एक्झाम्पल कॉमर्समध्ये लोक रिसर्च करतात की बाबा ही बँक चांगली आहे का ती बँक चांगली आहे, फायनान्स सेक्टरमध्ये किंवा सोशिओ इकॉनॉमिक स्टडी केला जातो लोकांचा, तर त्यावेळेला रिसर्चरला जे डोक्यात असते की बाबा हा अशी कन्क्लुजन यायला पाहिजे, हे असंच घडतंय, अशाच पद्धतीने तो सॅम्पल घेतो की जेणेकरून असंच घडलं पाहिजे हे त्याला दाखवायचं असतं. तो काही ट्रू रिप्रेझेंटेशन घेत नाही सॅम्पलचं, त्याच्यामुळे काय होतं की ते व्यवस्थित होतच असं काय नाही नॉन सॅम्पलिंग. In probability sampling, there is an underlying hypothesis before the study begins. Objectives ह्याचे ठरलेले आहेत. In non-probability sampling, the hypothesis is derived after conducting the research study. मग हायपोथेसिस नंतर जे डिझाईन केलं जातं, आधी सॅम्पल घेतलं जातं, पण ह्याच्यात आधी सॅम्पल ऑब्जेक्टिव्ह ठरवले जातात आणि मग नंतर त्यांना प्रूव्ह केलं जातं हायपोथेसिसच्या संदर्भात. तर अशा पद्धतीने आता फॉर एक्झाम्पल आम्हाला एक आता टीवायची मुलं एक प्रोजेक्ट करतायत की बाबा ऑनलाईन आणि ऑफलाईन मध्ये एज्युकेशन सिस्टीम म्हणण्यापेक्षा कुठल्या एज्युकेशन सिस्टीम मध्ये ऑनलाईन किंवा ऑफलाईन मध्ये मुलांना चांगलं वाटतं, तर तो सर्व्हे करताना आम्हाला असंच जाऊन सर्व्हे करता येत नाही, तर त्यासाठी क्वेश्चनर तयार करायसाठी त्यांना वेगळे रिसर्च पेपर वाचावे लागले, वेगवेगळे अँगल बघावे लागले. त्यावेळेला त्यांना लक्षात आलं की बाबा हा अशा पद्धतीने आपल्याला रिसर्च क्वेश्चनर तयार केली पाहिजे, रिसर्च पेपर वाचले पाहिजे. मग क्वेश्चनर त्यांनी तयार केली, मग त्या क्वेश्चनरची रिलेटेड आम्ही मग माहिती घेतली जाणार आणि मग आम्हाला माहिती मिळणार. म्हणजे हे काम थोडंसं सॅम्पलिंगचं लगेच होत असतं काय ना प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग, त्याला जरा वेळ लागतो. तरी अशा पद्धतीनं प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग आणि नॉन प्रोबॅबिलिटी सॅम्पलिंग आहे. तर इथं आपण आज थांबूया. आता